नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत कोबीच्या भजीचा दुसरा प्रकार। या अगोदर मी एक कोबीच्या भजीचा प्रकार दाखवला आहे, त्याची लिंक तुम्हाला खाली मिळेल। तर आपण आता त्याचं साहित्य बघूया। पाव किलो कोबी बारीक चिरून घेतली आहे, पाव किलो बेसन, जेवढं आपल्याला लागेल तेवढं वापरणार आहोत। 1 चमचा लाल मिरची पावडर, कोथिंबीर, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा ओवा। पहिलं कोबीमध्ये थोडं मीठ घालूया आणि मिक्स चांगलं करून घेऊया। थोडंसं आणि मीठ टाकूया। मीठ घातल्यावरती 15 मिनिटं आपण अशीच ठेवून देऊया। 15 मिनिटं झाली आहेत। कोबीला पाणी सुटलं आहे। भरपूर कोथिंबीर वापरूया। मिरची पावडर, तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता। हळद, धना पावडर, ओवा। ओव्याने भजीला चांगली टेस्ट येते आणि भजी पचन पण होतात। मिक्स करूया। बेसन घालूया। थोडं थोडं बेसन घालणार आहोत। थोडं अजून बेसन घालूया। मिक्स करून घेऊया। भजीचं सारण आपलं चांगलं मिक्स करून झालं आहे। आपण पाव किलो बेसन घेतलं होतं, त्यामधलं एवढं शिल्लक राहिलं आहे। जेवढं आपल्याला लागलं तेवढंच आपण वापरलं आहे। भजी तळायला घेऊया। कोबी चांगली मिक्स करून घेतली आहे, त्यामध्ये थोडंसं अजून कोथिंबीर टाकली आहे मी। तळून घेऊया। गॅस स्लो वरती ठेवला आहे। परतून घेऊया। कोबीची भजी खाण्यासाठी चविष्ट असतात। त्यामध्ये आपण सोडा वगैरे काही वापरला नाही आहे। परतून घेऊया। यामध्ये मी कांदा वापरला नाही आहे। तुम्हाला जर कांदा वापरायचा असेल तर तुम्ही कांदा वापरू शकता। भजी चांगली आपली तळली आहे, काढून घेऊया। कोबीची भजी बनवून तयार आहेत। चविष्ट अशी झाली आहेत, करायला एकदम सोपी आहेत। अशा प्रकारे तुम्ही कोबीची भजी करून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।